दाल मखनीसाठी मी ही उडदाची डाळ 1 वाटी घेतलेली आहे. आता ही मी धुवून भिजत घालणार आहे. ही डाळ धुवून मी भिजत ठेवली आहे. आता ही रात्रभर मी भिजवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी ही मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. काल रात्री मी डाळ भिजत घातली होती आणि मी आता ती धुवून घेतली आहे. त्याची ह्या डाळीतलं मी पाणी काढून टाकणार आहे. नुसती डाळ घेणार आहे. ही डाळ वजनाने पाव किलो आहे. पाणी टाकत आहे. मी 3 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. मोठ्या गॅसवर 1 शिट्टी येऊन देणार आहे आणि नंतर स्लो गॅसवर मी 8 ते 10 शिट्ट्या होऊन देणार आहे. कारण ही आता मी गॅस स्लो करत आहे. 1 शिट्टी मोठी होऊन दिली आहे आणि नंतर आता स्लो गॅसवर मी 7 ते 8 शिट्ट्या होऊन देणार आहे. हे फोडणीसाठी मी गरम मसाले घेतलेले आहेत. 5 काळी मिरी, 3 लवंगा, एक मी अमूल क्रीम घेतलेलं आहे पॅकेट आणि 2 बेलीव्ज आहेत, तमालपत्र आहेत आणि इथे 2 इंच मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि 2 कोळसे घेतलेले आहेत. मी 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून अख्खे जिरे, 1 टीस्पून कसुरी मेथी आणि हे अर्धा टीस्पून मी मीठ घेतलेले आहे. मीठ मी कमी वापरलेलं आहे कारण मी अमूल बटर घेतलेलं आहे. अमूल बटर जास्त प्रमाणात मी टाकणार आहे, त्यामुळे मी मीठ कमी टाकत आहे. दाल मखनीसाठी हा काश्मीरी रेड चिली पावडर आहे. हे 1 टेबलस्पून घेतलेला आहे. 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे. 1 टेबलस्पून घरगुती लाल तिखट आहे. 100 ग्रॅम मी अमूल बटर घेतलेले, हे ग्रॅममध्ये घेतलेले आहे अमूल बटर आणि 100 ml मी हे घरगुती तूप, साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे पाव टीस्पून जायफळाची पूड घेतलेली आहे. मखनी करण्यासाठी इथं 1 मोठा साईजचा कांदा कापून घेतला आहे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी प्युरी करून घेतलेले आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. तर गॅसवर मी भांडं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी हे 100 ml साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे मी पॅनमध्ये टाकत आहे. आता तूप गरम झालं आहे, त्यामध्ये मी हे जिरं टाकत आहे, दालचिनी, काळी मिरी, लवंग, हिरवी वेलची, काळी वेलची, तमालपत्र. आता यामध्ये मी मोठा कांदा एक कापलेला आहे तो टाकत आहे. हा कांदा मी लालसर परतून घेत आहे. इथे मी ही डाळ उकळून कढईत ठेवली आहे. डाळ बघा किती शिजलेली आहे ती. ही एवढी शिजलेली हवी आहे. 7 ते 8 शिट्ट्या स्लो गॅसवर करून घेतल्यानंतर एवढी ही डाळ शिजलेली आहे. त्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट मी टाकून घेत आहे. त्यामध्ये काश्मीरी रेड चिली पावडर आहे ती टाकत आहे. घरगुती लाल तिखट, गरम मसाला, जिरा पावडर, धने पावडर, हळद, मीठ, जायफळ पावडर. हे मसाला मी 2 मिनिटं परतून घेत आहे. मी गॅस स्लोच ठेवला आहे. मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं मी पाणी टाकत आहे, 1 चमचा. आता यात मी टोमॅटो प्युरी टाकत आहे. आता हे टोमॅटो चांगला शिजला गेला पाहिजे. मध्ये मसाला हलवून घ्यायचा आहे. मी गॅस स्लोच केला आहे आणि आता यावर झाकण ठेवत आहे. झाकण ठेवून मी हे 2 मिनिटं पूर्ण वरती तेल येईपर्यंत टोमॅटो चांगले परतून घेणार आहे. मिनिटं होऊन गेलेली आहे. तर याला तेलही चांगलं सुटलेलं आहे, मसाला पण परतला गेला आहे. आता मी हे कढईतली डाळ शिजवलेली ती टाकून घेत आहे. डाळ चांगली शिजल्यामुळे घोटायची गरज पडली नाही आहे. आता ह्या मसाल्यामध्ये डाळ शिजण्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. आता ही डाळ मी झाकण लावून 5 ते 10 मिनिटं उकळू देणार आहे. आता 5 मिनिटं मी स्लो गॅसवर डाळ ही झाकण लावून शिजवून घेतली आहे. आता डाळीला उकळी यायला लागली आहे आणि डाळ बघा जास्त पातळ केलेली नाही आहे, ही घट्टच असते डाळ. आता यात मी कसुरी मेथी टाकत आहे, ही कोथिंबीर चिरलेली. आता डाळ तयार झाली आहे. त्यामध्ये हे
बटर टाकत आहे, अमूल बटर. बटर टाकल्यामुळे डाळीचा कलर थोडासा चेंज झाला आहे. मी 2 चमचे क्रीम टाकत आहे आणि गॅस बंद करत आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घेत आहे. कोळसे मी गॅसवर ठेवलेले आहेत. हे कोळसे मी चांगले लाल बुंद होईपर्यंत भाजून घेणार आहे. झालेले आहेत. आता मी ह्या वाटीमध्ये काढत आहे. तर मी 1 चमचा तूप टाकला आहे. आता मी हे झाकण लावून ठेवत आहे, म्हणजे याचा धूर याच्या आतमध्येच राहील. हे मी असं 5 मिनिटे धूर आतमधून पूर्ण नाहीसं होईपर्यंत मी ठेवणार आहे. आतमध्ये बघा कसा धूर जमा झाला आहे. त्याच्यामुळे जो कोळशाचा स्मेल आहे तो ह्या भाजीला लागणार आहे. आता यातला धूर कमी झाला आहे. आता मी वाटी ही काढून घेत आहे. आता मी ही डाळ मिक्स करून घेत आहे. आता ही तयार झाली आहे डाळ मखनी. त्यावर मी हे क्रीम टाकत आहे.